आता आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. आपण एक काम करू, पाहुण्यांना येऊ दे घरी, आपण त्यांच्या समोर गुड्डी घरात नाही असं दाखवायलाच नको, आणि चहा नाश्ते होईपर्यंत तेवढा वेळ जाईलच ना. बर ठीक आहे, मी पाहुण्यांना घेऊन येतो. ओवी हे सगळं आवर ना. हो बर, मी काय म्हणते, आपण गुड्डी घरात नाहीये ते चेहऱ्यावर दाखवायला नको, उगाच त्यांना संशय यायचा. हा नाही दाखवणार, मी आलेच. या आई डाली. नमस्कार, बसा. ओवी पाणी आण ग. बसा बसा. तुम्हाला घर सापडायला काही त्रास नाही ना झाला? नाही सापडलं पटकन. बरं, मी माझ्या फॅमिलीशी तुमची ओळख करून देतो. ही माझी बायको प्रमिला. नमस्कार. आणि हा माझा मुलगा शशांक. मी पण ओळख करून देतो, मी मुलीचा मोठा भाऊ. ही आई, ह्या लाली मावशी, आणि ही माझी बायको ओवी. नमस्कार. ए ओई, चहा नाश्त्याचं बघ जरा. हो अहो ताई, चहा नाश्ता काय होतच राहील, पण ज्या कामासाठी आलोय ते तर आधी करून घेऊया. काय हो, कुठे आहे मुलगी? काय झालं, कुठे आहे मुलगी? मुलगी अहो, ते काय झालं, घरात जरा गडबड आहे ना, त्याच्यामुळे ती तयार व्हायला शेजाऱ्यांकडे गेलीये. जरा तिला तयार व्हायला थोडा वेळ लागेल, येईल ती. बर, काही हरकत नाही. मग तोपर्यंत चहा नाश्त्याचं उरकून घेऊया. आणा तुम्ही. आणा. मी आलोच. गुट्टी सांगून तर गेले की ती परत येईल, आणि नाश्ता पाणी होईपर्यंत ती नाही झाली तर. समीर महालन दुकान आहेच का? या. समीर महालेच दुकान हेच का? समीर महालेच दुकान हेच आहे का? हो साहेब. कुठे आहे समीर महाले? ते घरी आहेत. घरी आहेत. पाटील, एक काम करा, हे क्रेट नीट चेक करा, बघा काय मिळते का ते. ओ साहेब, अहो पण झाला काय ते सांगा. अहो क्रेड काय चेक करता? अहो मालक नाही तो दुकानावर. अहो काय नाही, त्यात भाजीपाला आणि फळं आहेत. अरे भाजीपाला आणि फळं विकायच्या नावाखाली तुम्ही काय काय धंदे करताय ना, सगळं समजलंय मला. आत्ताच भाजीच्या नावाखाली दारू नेणारा टेम्पो पकडलाय मी. दारू साहेब, फक्त भाजीपालाच आहे. अहो फळं पण आहेत. म्हणजे याने सगळा माल दुसरीकडे कुठे लपवून ठेवलेला आहे, त्याला कस्टडीत घेऊन चौकशी करायला लागेल याची. पाटील, आधी घरी जाऊन या समीर महालेला उचलू, आणि मग याची सगळी गोडा उंच आणि दुकानं नीट चेक करू. हा समीर महाले राहतो कुठं? हा घरी. ते माहिती आहे मला, त्याचं घर कुठं आहे. पण ते आज जाता येणार नाही तिथे. का? मुहूर्त आहे, उपास आहे. नाही मुहूर्त आहे, पण त्यांचा नाही, त्यांचं झालेलं आहे ना. त्यांची जी लहान बहीण आहे ना, तिला बघायला पाहुणे येणार आहेत, आणि अशा वेळी जाणं बरं वाटत नाही. हो हे तुझ्या समीर महालेला गुन्हेगार म्हणून उचलायला चाललोय आम्ही, पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार करायला नाही चाललोय. हा चल आमच्या सोबत. पाटील चला. हे सर.
अहो कुठे आहे मुलगी, बोलवा ना तिला आता. तयार होतीये, तयार होतीये ना. तयार झाले की येईल की. अहो पण मुलीला एवढं तयार करायची काही गरज नव्हती. नाही म्हणजे साडी ऐवजी तिने नुसता ड्रेस घातला असता तरी चाललं असतं आम्हाला. ते कसं आहे ना, मुलगी दिसते कशी त्यापेक्षा तिचे गुण जास्त महत्वाचे आहेत आम्हाला, नाही का? हो. नाहीतर मी काय म्हणते, मी जरा तुमच्या परिसरात फेरफटका मारून येते, तुमची मुलगी आली की बोलवा आम्हाला. या आजूबाजूचा परिसर बघण्याचं कारण देऊन गुड्डीला बघायला जात नाहीयेत ना? ताई दाखवण्याचा कार्यक्रम झाला ना की मग माझा मुलगा दाखवेल ना तुम्हाला आजूबाजूचा परिसर. ओबी नाव आहे ना तुमचं? हो. मी काय म्हणते, आपण जरा बघून येऊया ना तुमची मुलगी किती तयार झाली आहे ते. अहो पण अहो चला ना, हो या. दादा हा माझा लहान भाऊ आकाश. नमस्कार. काय मग सगळा कार्यक्रम नीट झाला ना एकदम? काय आई? पाहुणे बसले, ती कुठे कॉलेजला गेली आणि परतच नाही आली अजून. मला माहिती होत गुड्डी काहीतरी घोळ घालणार, तिला लग्नच करायचं नाहीये म्हणून निघून गेली ती. अरे आपण काय करायचं, तिला फोन केला तर फोनही उचलत नाही ती. तू एक काम कर, तिच्या कॉलेजच्या तिकडे जा आणि तिला घेऊन इकडे शोधून घेऊन जा. ठीक आहे. तुम्हाला अजून काही हवं असेल तर सांगा. नाही न. अहो अहो अहो, हे लोक चक्क खोटं बोलतात आपल्याशी. शेजारची 3-4 घर बघून आले मी, यांची मुलगी कुठेच नाहीये. हा सगळा काय प्रकार आहे?